नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। जैतीर उत्सवाला भर पावसातही गर्दी, कारचा पाठलाग, हवेत गोळीबार आणि शक्तीपीठाबाबत भाजप भूमिपुत्रांसोबत। आता पाहूया सविस्तर बातम्या। श्रीदेव जैतीर उत्सवाला सोमवारपासून सुरुवात झाली आहे। या निमित्त अनेक मान्यवर मंडळी यांनी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलं। भाजपचे मुंबई येथील पदाधिकारी आणि तुळसगावचे सुपुत्र विश्वास सावंत यांनीही श्री जैतिराचं दर्शन घेतलं। यावेळी त्यांनी आमच्या कुटुंबाची भरभराट ही जैतीर कृपेमुळेच असल्याचं सांगितलं। तर जैतीर उत्सवाच्या नियोजनासाठी मदत केल्याचे सर्वांचे आभार देवस्थान कमिटी सचिव विजय रेडकर यांनी मानले। श्रीदेव जैतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या उत्सवाला अनेक जे मान्यवर सुद्धा किंवा अनेक विविध क्षेत्रातील मान्यवर भेटी देत असतात। राजकीय असेल किंवा सामाजिक क्षेत्रातील असेल अनेक मान्यवर भेटी देत असतात। आपल्यासोबत भाजपचे पदाधिकारी मुंबईचे पदाधिकारी विश्वास सावंत आणि याच तुळसगावचे सुपुत्र विश्वास सावंत आपल्यासोबत आहेत। त्यांच्याकडून आपण जाणून घ्यायचं आहे। आज जैतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे। दरवर्षी आपण उत्सवाला भेट देतात, काय सांगाल उत्सवाबद्दल? अतिशय उत्सवाचं वातावरण आहे। आमचं मूळ गाव तुळस आहे आणि जैतीर आमचं आराध्य दैवतासारखंच आहे। त्यामुळे आम्ही संपूर्ण आमचं कुटुंब गेली 25-30 वर्ष आम्ही प्रत्येक जैतीरला येतो आणि एक आनंद वाटतो। आपल्या आल्यानंतर एक बरं वाटतं, आपल्या गावातील लोक मिळतात आणि एक वाचं वातावरण आहे की त्याची जाहिरात आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये करतो आहोत। आणि हे दैवत आम्हाला खूप काहीतरी देवाने दिलेलं आहे। या वसई तालुक्यामध्ये जाऊन आम्हाला एक मान सन्मान ह्या देवामुळे आम्हाला भेटलेला आहे आणि आमची इच्छा आहे हे देवाची अजून पूर्ण जशी भरभराटी व्हावं तसं पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण लोक यावं आणि देवाचं दर्शन घ्यावं। निश्चितच जैतिराचं नाव हे संपूर्ण भारतभर पसरलेलं आहे। अनेक भाविक आपल्या राज्यासहित बाहेरसुद्धा भाविक आहेत। तर आपण सुद्धा याच गावातून मुंबईत स्थायिक झालात, काय अनुभव काय सांगाल जैतीर देवाबद्दल? खूप अनुभव आहे, दांडगा अनुभव आहे। एक शेतकऱ्याचा मुलगा या वसई तालुक्यात पालघर जिल्ह्यामध्ये जातो आणि नाव भेटतं हे जैतिरामुळेच मिळालं आम्हाला। आमची जी भरभराट झाली ह्या देवामुळेच झालेली आहे आणि अनेक लोकांची झालेली आहेत। ज्या लग्नाकडून झालेल्या आपल्या बहिणींची झालेली आहेत। त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतो। हा जैतिरा आम्ही जर कुठेतरी असलो महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात तरी दरवर्षी आम्ही या देवळात येतो। देवाचा आशीर्वाद घेतल्यानंतर खूप मनाला समाधान वाटतं आणि भविष्यात पण आपल्या महानगरपालिकेमध्ये आम्हाला देव नक्कीच आशीर्वाद देईल। श्रीदेव जैतीर चरणी काय साकडं घातलं आहे आपल्या जनतेसाठी किंवा त्या तुम्ही ज्या ठिकाणी काम करतात ज्या पक्षाचं काय साकडं घातलं देवाच्या? आम्ही देवाकडे मागितलं नाही, पण देवाने आम्हाला भरभरून दिलेलं आहे। मी जवळ 25-30 वर्ष राजकारणात आहे। राजकारणात आम्हाला चांगलं पदं मिळाली आहेत। आम्ही राणे समाज असल्यामुळे BJPमुळे आम्हाला चांगलं जी पदं आहे, जिल्ह्याचा मी आता महामंत्री आहे, तर ह्याच्यापुढे पण आपलं असं व्हावं आणि ह्या पूर्ण माझ्या देवाचं आणि या पूर्ण गावाचं खूप उन्नती व्हावी आणि पूर्ण गाव आमचा पूर्ण गावात नाही तर आमचा तालुका नाही तर जिल्हा नाही तर महाराष्ट्रात असं देवाचे आशीर्वाद व्हावे। आमच्याबरोबर लोकांचं पण भलं व्हावं अशी मी देवाकडे प्रार्थना करतो। निश्चितच आपल्यासोबत या ठिकाणचे गावकर सुद्धा आहेत। जैतीर उत्सवाला खरं तर आजपासून सुरुवात झालेली आहे, मात्र रात्रीपासून हे कार्यक्रम सुरू झालेले आहेत, तर काय सांगाल? आमचा जैतीर उत्सव हा अमावस्येला सुरुवात होतो। ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर हा जैतीर उत्सव आमचा कालपासूनच चालू झालेला आहे आणि भाविकाची प्रचंड गर्दी आहे। आमचा देव म्हणजे नवसाला पावणारा देव म्हणून त्याची ख्याती आहे। माहीर वाशिणींचा हा खरं तर राखणकर्ता आहे आणि इथे सर्व प्रकारच्या वस्तू वगैरे हे मिळतात, अवजारे। त्यासाठी लोक बाहेर गावून परदेशातून, कर्नाटकातून, गोव्यातून, परराज्यातून लोक इथे सगळे याच्यातून येतात आणि अशा प्रकारे आमचा देव हा पूर्ण महाराष्ट्रात त्याची ख्याती गेलेली आहे आणि ह्याच्याही पेक्षा जावं अशी आमची पूर्ण हे इच्छा आहे देवाची। निश्चितच आपल्यासोबत देवस्थान कमिटीचे सचिव आहेत। जैतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि अनेक भाविक लाखो भाविक या उत्सवासाठी आपली उपस्थिती दर्शवतात। चोख नियोजन जैतीर उत्सवाचं आपल्या संपूर्ण या ग्रामस्थ असतील, आपली कमिटी असेल, मानकरी असेल यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे। कसा सकाळपासून प्रतिसाद आहे, काय सांगाल? कालच आपण मुलाखत घेतल्याप्रमाणे जैतीर उत्सवाचं चोख नियोजन झालेलं आहे
आणि वरुण राजाने पण आपल्यावरती कृपा केलेली आहे. जयतीराचाच कृपाशीर्वाद म्हणावा लागेल की सकाळपासून उघडीप आहे. त्याच्यामुळे भाविक भक्तगण हे घरातून बाहेर पडून जयतीर देवाच्या उत्सवासाठी किंवा दर्शनासाठी आलेले आहेत. खरोखरच सकाळपासून 7 वाजल्यापासून भाविकांची रांग लागलेली आहे. इथे देवस्थान कमिटी, मानकरी असतील, तुळस ग्रामस्थांच्या वतीने श्रीदेवी सातेरी चरणी ज्या काही साड्या येतात त्या साड्या माफक दरामध्ये इथे आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर विविध दुकानांचं यावर्षी आम्ही पहिल्यांदाच रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि जेणेकरून दुकानं व्यवस्थापन व्यवस्थित पार पडलेली आहे. आपल्या वेंगुर्ला पोलीस स्टेशनला आम्ही अर्ज दिल्यानंतर वेंगुर्ला पोलीस स्टेशनवरून जवळजवळ 31 पोलीस, महिला व पुरुष 31 पोलीस इथे निगराणीसाठी दिलेले आहेत. जिल्हा ट्रॅफिक नियंत्रण कक्षाने 10 ट्रॅफिक पोलीस आपल्याला दिलेले आहेत. त्याचबरोबर MSEBकडून 10 लाईनमन, वायरमन, लाईनमन 10 मनुष्यबळाचा पुरवठा केलेला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राला आपण अर्ज दिल्यानंतर फर्स्ट एड बॉक्स म्हणजे प्राथमिक उपचार म्हणून जवळजवळ 10 जणांचा स्टाफ म्हणजे आरोग्यसेवक असतील किंवा आपले सिस्टर्स असतील, 10 जणांचा स्टाफ इथे उपलब्ध आहे आणि गुण्यागोविंदाने देव दर्शनाचा लाभ सगळे भाविक घेत आहेत. तर याबद्दल आपण आमची मुलाखत घेतल्याबद्दल आम्ही कोकणसाद लाईव्हला धन्यवाद देतो आहे. धन्यवाद. निश्चितच या ठिकाणी उत्सवाला सुरुवात झालेली आहे. अपेक्षेप्रमाणे भाविकही या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवत आहेत, दर्शन घेत आहेत. अजूनही बरेचसे भाविक या ठिकाणी येणार. मुख्य कार्यक्रमाला दुपारनंतर सुरुवात होणार आहे आणि भाविकांची रांग ही सकाळपासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन साहिल सहित दीपेश परब, वेंगुर्ला. दहिबाव नारिंगरे ब्रिजच्या कामामुळे करण्यात आलेला पर्यायी रस्ता वाहून गेलाय. त्यामुळे नागरिकांना 10 किलोमीटरचा वळसा घालून प्रवास करावा लागणार आहे. याची पाहणी ठाकरे शिवसेनेनं केली. यावेळी ठाकरे शिवसेनेचे युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, देवगड तालुका प्रमुख रवींद्र जोगल, विभाग प्रमुख संतोष दळवी, मनोज भावे, लोकेश माणगावकर, राजाराम घाडी, नवनाथ परब, परेश रुंबडे, भगवान घाडी उपस्थित होते. आज खरं म्हणजे या ठिकाणी मितभाव दहिभाव या ठिकाणी बजेटच्या पुलाचं काम दहिभाव नारिंगरे ह्या पुलाच्या काम हे अर्धवट स्थितीत दिसतं आहे आणि ह्या अर्धवट स्थितीत दिसत असताना खरं म्हणजे ह्याचं नियोजन गेली 6 महिने झालं पाहिजे होतं की हा कारण मेन संपर्काचा रस्ता जर बघितला तुम्ही तर दहिभाव असेल, आचरा मार्ग असेल, म्हणजे मालवणला जाणारा रस्ता असेल किंवा पलीकडे जाणाऱ्या गावातला रस्ता असेल, हा महत्त्वाचा रस्ता या ठिकाणी या नारिंगऱ्यातून जातो आणि हे महत्त्वाचं पूल या ठिकाणी सुरू होतं. तरी पण प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे हे पूल अशाच पद्धतीने अर्धवट राहिलेला आहे. खरं म्हणजे पालकमंत्र्यांनी याच्याबद्दल आपत्ती व्यवस्थापनाची असेल, प्रशासनाची PWD असेल, कुठच्या गावात संपर्क चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे आणि कुठच्या गावातली पुलं चालू आहेत असा एक आढावा बैठक घेणं याच्या आधी गरजेची होती. पण ती आढावा बैठक न घेतल्यामुळे अशा प्रशासनाच्या ढिसाळ कामामुळे हे पूल अर्धवट राहिलेलं आहे. ठेकेदाराच्या बेजबाबदारपणामुळे आणि प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे हे पूल अर्धवट स्थितीत राहिलेलं आहे आणि त्यामुळे लोकांचा याच्यामध्ये खूप नुकसान होणार आहे. लोकांना जवळजवळ 10 ते 15 किलोमीटरचा फेरा घालून पलीकडच्या गावात जावं लागतं आहे आता आणि हे जवळजवळ पुढच्या 6 महिने हे असंच राहणार आहे. कारण पाऊस तुम्ही बघताय खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि हे जे पाणी वाहतं आहे हे जवळजवळ 6 महिने आता काही पाणी थांबायचं नाव घेणार नाही. त्यामुळे इथल्या पलीकडच्या गावातील संपर्क आता जवळजवळ ह्या गावातल्या लोकांचा तुटलेला आहे. पलीकडे लोकांची शेती पण आहे आणि त्यामुळे शेतीला जाण्याचा पण संपर्क वळसा घालून त्यांना जवळजवळ 10 ते 15 किलोमीटर वळसा घालून या लोकांना पलीकडची आपली शेती करण्यासाठी सुद्धा जावं लागणार आहे. की ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांच्या गावाकडे जायचा रस्ता म्हणजे राणे कुटुंबियांच्या गावाकडे जायचा रस्ता जसा बंद झाला वरवड्याचा, तसाच हा रस्तासुद्धा बंद झाला आहे. म्हणजे ह्या मतदारसंघातील जवळजवळ 2 रस्ते जे ढिसाळ नियोजनामुळे, पालकमंत्र्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे, अधिकाऱ्यांच्या
या बेजबाबदारपणामुळे हे 2 रस्ते बंद झाले आहेत आणि लोकांचा संपर्क तुटलेला आहे. लोकांची शेती त्या बाजूला आहे, लोकांच्या शेतीसाठी असलेला संपर्क तुटलेला आहे. कारण आता पावसाळा आलेला आहे, भातशेती करण्याची वेळ आहे आणि त्यांना जवळजवळ 10 किलोमीटरचा फेरा घालून त्या पलीकडे जावं लागणार आहे. त्यामुळे भातशेतीसाठी सुद्धा लोकांना एवढा मोठा फेरा घालण्याची गरज आहे. पलीकडे जाणारा आचरा मार्ग असेल, पलीकडची गावं असतील, याची पूर्णपणे हा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे आणि हा पूल कसा लवकरात लवकर पूर्ण होतो त्याकडे घेतलं पाहिजे. खरं म्हणजे ह्या आपत्ती व्यवस्थापनाचा असेल, PWDच्या कामांचा असेल, बोजबारा उडालेला तुम्हाला दिसत आहे. हे एकदम बेजबाबदारपणाचं, म्हणजे गेली 2.5 वर्ष त्यांची सत्ता होती, त्याच्यानंतर आता ते पालकमंत्री म्हणून इथे आहेत, गेली 10 वर्ष ते इथले आमदार आहेत. त्यामुळे हे नियोजन त्यांना आधी कळलं पाहिजे होतं की ह्या नियोजनामुळे ह्या लोकांचा संपर्क तुटू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर हा पूल होणं गरजेचं होतं. पण ह्या पुलाची वर्क ऑर्डरसुद्धा नोव्हेंबर, म्हणजे ह्या इलेक्शनच्या आधी झालेली आहे. तरी पण हा पूल पूर्ण होत नाही. तो का होत नाही? फक्त प्रशासकीय अधिकारी हे भ्रष्टाचार करण्यापुरते सीमित राहिले आहेत का? हा खरा म्हणजे प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे ह्या प्रकारची जर असंच काम पुढे ह्या जिल्ह्यामध्ये चालू राहिलं तर हे दिशा नियोजन पूर्णपणे पालकमंत्र्यांचं राहतं आहे आणि ह्या दिशा नियोजनामुळे हा जिल्हा कसा विकासाच्या दृष्टीने चालेल हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी लोकांमध्ये उपस्थित होतो. दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान तुळस येथील श्रीदेव जयंती उत्सवाला सुरुवात झाली आहे. या निमित्तानं गोवा राज्याचे माजी मंत्री मिलिंद नाईक यांनी श्रीदेव जयंतीराचं दर्शन घेतलं. गोवा राज्याचा माजी मंत्री यापेक्षा तुळसगाव हे आमचं मूळ गाव आहे, हे मला महत्त्वाचं वाटतं, असं ते यावेळी म्हणाले. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी. पाहूयात. आजपासून श्रीदेव जयंती उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या उत्सवाला अनेक मान्यवर आहेत, विविध क्षेत्रातील मान्यवर आहेत, ते भेटी देत असतात. अशाच प्रकारे गोवा येथील माजी वीज मंत्री तथा या तुळसगावचे सुपुत्र मिलिंद नाईक साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांनीसुद्धा दरवर्षीप्रमाणे श्रीदेव जयंतीराचं दर्शन घेतलेलं आहे आपल्या कुटुंबासमवेत. माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, आपण या गावचेच सुपुत्र आहात, मूळ आपला हा गाव आहे आणि गोव्यासारख्या राज्यामध्ये मंत्रिपदावर गेल्यानंतर दरवर्षी आपण या ठिकाणी श्रीदेव जयंतीराचं दर्शन घेतात. काय सांगाल देवाबद्दल? सर्वप्रथम देव जयंतीराला नमस्कार करून मी आमचे हे मूळ गाव आणि ह्या गावातनं आम्ही इकडनं, म्हणजे आमचे आजोबा इकडनं गोव्यात जाऊन स्थायिक झाले, त्याच्यानंतर आमचा जन्म तिकडे आला. पण ह्या एवढ्या वर्षाच्या काळात गोव्यात राहिल्यानंतर देव जयंतीराच्या आशीर्वादाने मी 3 वेळा तिकडे आमदार आणि 2 वेळा मंत्री झालो. आता आपण सांगितल्याप्रमाणे पूर्व मंत्री मिलिंद नाईक हे याच्यापेक्षा मला महत्त्वाचं वाटतं की ह्या गावातनं, या तुळस गावातनं आपलं मूळ इकडे अजून आमचं घर आहे आणि अजून आपली जागा आहे आणि देव इकडे असल्या कारणाने दरवर्षी, आणि मला वाटतं वर्षातनं 4-5 वेळा तरी मी इकडे भेट देऊन जातो. आजच्या दिवसाच्या संबंध तुळसकरांना, संबंध लोकांना खूप खूप शुभेच्छा आणि मागतो देवाकडे की देव जयंतीर सगळ्यांना प्रसन्न होऊन सगळ्यांना खूप आयुष्य आणि आरोग्य देव, हीच माझी विनंती. आपल्यासोबत आपल्या पत्नी आहेत, आपणही त्यांच्यासोबत दरवर्षी दर्शन घेत असतात. आपल्याला काय जयंती देवाचा अनुभव आला आहे का? काय सांगा? चांगला अनुभव आला. मी दरवर्षी यांच्यासोबत येते, खूप बरं वाटतं इकडे येऊन. आपली संपूर्ण कुटुंबसुद्धा आहे, दरवर्षी तुम्ही येत आहे का? मी यांच्यासोबत दरवर्षी येते. चांगला अनुभव आहे. निश्चितच हे होते मिलिंद नाईक, जे या तुळसगावचे सुपुत्र आहेत आणि गोवा येथे माजी मंत्री आहेत. आमदार पदही त्यांनी भूषवलेलं आहे. जयंती देवाची कृपा आशीर्वादानेच त्यांना हे सर्व राजकीय असतील किंवा सामाजिक क्षेत्रात त्यांना उंची मिळाल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल सहित दीपेश परब, वेंगुर्ला. कोकण म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग, मात्र या स्वर्गातही एक स्वर्ग आहे, ते म्हणजे आंबोली. आठवडाभर कोसळणाऱ्या धारांमुळे आंबोली पर्यटकांना साथ घालू लागली आहे. आंबोली घाटातील डोळ्यांची पारणं फेडणारी ही दृश्य पाहून देश विदेशातील पर्यटक इथे येण्यासाठी व्याकुळ होतात. जिल्ह्यात मागील काही दिवस अवकाळी पाऊस पडला असून मान्सूनचंही आगमन झालंय. यामुळे आंबोली घाटात ढगांची चादर पसरल्याचं चित्र आहे.
घाट परिसरातून खोल दरीत पाहिल्यावर ढगांचं आच्छादन पाहायला मिळतं. मनमोहक अशी ही दृश्य निसर्गप्रेमी काका भिसे यांनी चित्रित केली आहे. अंबोलीत सद्यस्थितीत अवकाळी पाऊस म्हणण्यापेक्षा प्रशासनाने सांगितल्याप्रमाणे यंदाच्या वर्षी मान्सून लवकरच आपल्या इथे दाखल होतं. तशा पद्धतीने अंबोलीत अगदी 7 ते 8 दिवसापूर्वी पाऊस सुरू झालेला आहे. अगदी अंबोलीचा जो टिपिकल पाऊस असतो तसा अंबोलीचा पाऊस सुरू झालेला आहे. धुकं, वादळ, वारा, पाऊस यामुळे सगळीकडे नद्या, नाले, ओढे, छोटे मोठे धबधबे काही अंशी प्रवाहित झालेले आहेत. रोज सकाळी घाटामध्ये धुक्याची चादर बघायला मिळते. सगळीकडे निसर्ग हिरवागार झालेला आहे. असं हे मनमोहक दृश्य सध्या अंबोलीत बघायला मिळतात. अंबोली मार्गे ये जा करणारे पर्यटक या मनमोहक दृश्याच्या प्रेमात पडून अंबोलीत थांबत आहेत. इथल्या चहा पाणी, गरम गरम भज्याचा आस्वाद घेत आहेत. येत्या काळात अंबोलीचा मान्सून पर्यटन हंगाम हा या लवकर आलेल्या पावसामुळे लवकर सुरू होणार आहे आणि जास्त काळ चालणार आहे. अंबोलीमध्ये येणाऱ्या पर्यटकांना एकच विनंती आहे की जे काही तुम्ही पर्यटन करणार आहात मान्सून ते खूप सुरक्षितरित्या करा असे मी सांगेन. नराचा नारायण म्हणून दक्षिण कोकणात प्रसिद्ध असलेल्या तुळस येथील जैतीर उत्सवाला सोमवारपासून सुरुवात झाली. अनेक मान्यवरांनी यावेळी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलं. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, भाजप महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर यांनीही जैतीर उत्सवाला उपस्थिती दर्शवत श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलं. येणारा पुढील पावसाळी हंगाम बळीराजासाठी भरभराटीचा जाओ असं साकडं जैतीर चरणी घातलं. श्रीदेव जैतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे. नराचा नारायण आणि दक्षिण कोकणातील प्रसिद्ध असं जागृत देवस्थान आहे. अनेक मान्यवर या उत्सवाला आपली उपस्थिती दर्शवतात. श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतात. आपल्यासोबत भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आहेत. त्यांनी सुद्धा आजच्या या जैतीर उत्सवा दिवशी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे. आपण आज जैतीर उत्सव आहे, श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे. काय साकडं घातलं जैतीर चरणी, काय सांगाल? नाही, खूप छान वाटतंय. खरं तर गेली 2-3 वर्ष सातत्याने मी या जैतीर उत्सवाला येतो. माणसाचा देव अशी ज्याची ख्याती आहे आणि केवळ सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आणि महाराष्ट्रभर या सगळ्या उत्सवाची किंवा गोवा असेल शेजारचं राज्य, या उत्सवाची एक वेगळी परंपरा या ठिकाणी आहे आणि हजारो भाविक या दरम्यानच्या काळामध्ये या सगळ्या देवस्थानाला भेट देतात, देवाचे आशीर्वाद घेतात आणि सगळ्यांचं जीवनमान सगळं समृद्ध होण्यासाठी या देवाच्या आशीर्वादांचा फार प्रसाद लाभतो. तर या उत्सवानिमित्त मी सगळ्याच जैतीर उत्सव या आपल्या सगळ्याच भाविकांना मी शुभेच्छा देतो मनापासून आणि सगळ्यांनाच या देवाच्या कृपेने पुढचं सगळं आयुष्य जे असेल ते अत्यंत चांगल्या पद्धतीचं लाभो, अशा प्रकारच्या सुखसमृद्धी नांदो, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. जैतीर उत्सवाच्या वेळी पावसाची मान्सूनची चावल लागते, पण अवकाळी पावसानेच आता सध्या थैमान घातलेलं आहे. अनेक शेतकरी असतील त्यांचं नुकसान झालेलं आहे. तर काय जैतीर चरणी साकडं घातलं? खरं तर निसर्गाचं जे काय म्हणणं असेल ते आपल्याला खरं ऐकूनच घ्यावं लागेल. पण एक निसर्गामध्ये एक नियम असतो की एका साईडने आपलं कुठलं तरी काही नुकसान झालं, काय झालं तर त्याची भरपाई निश्चितच वेगळ्या प्रकाराने होते. हा थोडा वातावरणीय बदल असेल आणि त्यानुसार जर काही शेतकऱ्यांची धावपळ झाली, काही नुकसान झालं असेल तर मला निश्चित खात्री आहे की हाच निसर्ग ते नुकसान सगळं भरून देईल आणि त्यासाठी अशा सगळ्या भाविक जे येतात चांगल्या या जत्रेंमध्ये मोठ्या आस्थेने येतात, ती आस्था कामी येईल. आपल्यासोबत जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी सुद्धा आहेत. ते सुद्धा दरवर्षी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतात आणि त्यांच्या शेजारीलच गावचे असल्यामुळे प्रत्येक वेळी ते या ठिकाणी दर्शन घेतात. आपण सुद्धा आज जैतीरनिमित्त दर्शन घेतलेलं आहे. काय साकडं घातलं जैतीर चरणी, काय सांगाल? आज मी माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकरजी सावंत, महिला मोर्चाच्या अध्यक्षा श्वेताताई आणि पक्षाचे विविध पदाधिकारी सगळ्यांनी मिळून आज श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलं. आमच्या सगळ्याच भाविकांच्या नवसाला पावणारा असा हा माणसाचा देव की ज्याने आजपर्यंत शुभाशीर्वादच नेहमी दिले आहेत. खरं तर आज मागणी करत असताना यावर्षी झालेला अवकाळी पाऊस आणि त्यामुळे झालेलं प्रचंड अशा प्रकारचं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान, या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याच्याच आशीर्वादाने खऱ्या अर्थाने या वर्षीचा खरीप हंगाम चांगला जाऊ शकतो आणि म्हणून त्यांच्या चरणी आम्ही प्रार्थना केली की सगळ्या शेतकऱ्यांचं जे काही आता झालेलं नुकसान आहे ते यापुढच्या काळामध्ये भरून निघावं, यावर्षीचा खरीप हंगाम चांगला व्हावा,
चांगली शेती व्हावी, चांगली पीक यावं आणि सगळ्याच भक्तांना त्यांच्या मनोकामना इच्छा पूर्ण व्हाव्यात अशा प्रकारची प्रार्थना या निमित्ताने आम्ही सर्वांनी केलेली आहे. शेतकऱ्यांची बँक म्हणून जिल्हा बँकेकडे पाहिलं जातं आहे. आत्ता जे छोट्या छोट्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, कोकम असेल किंवा मिरची असेल, तर त्याबाबत आपण सरकारकडे काय मागणी करणार आहात? खरं म्हणजे मागील वर्षीच आम्ही सगळ्यांनी मिळून एक जयतीराचरणी प्रार्थना केलेली होती की यापुढचं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा, भारतीय जनता पार्टीचा या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री व्हावा आहे आणि अशा प्रकारची प्रार्थना आम्ही केली होती. ती प्रार्थना यावर्षी आमची सगळ्यांची पूर्ण झाली आणि यावरती आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं सरकार आहे आणि त्या सगळ्याच्या माध्यमातून ज्या प्रकारच्या काही नुकसान भरपाई झालेल्या आहेत किंवा अन्य काही शेतकऱ्यांना नुकसान झालं आहे, हे सगळं नुकसान भरून येण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जिल्हा बँक म्हणून बँकेच्या माध्यमातून अनेक योजना आणण्याचा प्रयत्न करतोच, परंतु शासन म्हणून काही वेगवेगळ्या उपाययोजना या सगळ्याच्या माध्यमातून आता करण्यात येत आहे. खरं म्हणजे वेंगुर्ला तालुका हा मच्छीमारांशी आणि शेतकरी या दोन्ही बाजूनी सामावलेला भाग आहे आणि आज खऱ्या अर्थाने आज मच्छीमार आणि शेतकरी असे शेतकरी म्हणून एकत्र आले आहेत आणि त्यामुळे या दोघांनाही चांगला या पुढच्या काळामध्ये फायदा होईल. शासनाच्या माध्यमातून आणि सहकार क्षेत्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिक सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो. निश्चितच आपल्यासोबत कोरगावकर मॅडमसुद्धा आहेत, भाजप महिला जिल्हाध्यक्ष. खरं तर जयतीरा माहेरवाशिणींचा देव म्हणून सर्वदूर त्याची ख्याती पसरलेली आहे. आपण सुद्धा महिला आहात, अनेक वर्ष श्रीदेव जयतीराचं दर्शन घेतात, काय सांगाल? खरोखरच आज मला भाग्य लाभलं की मी आज या उत्सवाला पहिल्यांदाच या ठिकाणी पोचली आणि बघून खूप बरं वाटलं की मग खरोखर देवाच्या मनात जेव्हा असतं तेव्हाच आपल्याला बोलवणं येतं. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे माहेरवासिनीचा आजचा उत्सव आहे आणि मी बघते की सगळ्या माहेरवासिनी आज जशा आपल्या माहेरी ओढ असते तशा ओढून आज ह्या उत्सवाला येत आहेत की आपला या माहेरवासींचा देवाचा आशीर्वाद त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. त्या आसने ते आज इथे येत आहेत आणि आज आम्हाला इथं भाग्य लागलं आहे. मी या जयती देवाच्या चरणी नतमस्तक होऊन आज मी एवढीच प्रार्थना करते की माझ्या सगळ्या कोकणवासियांना आणि सगळ्या भाविक भक्तांना सुजलाम सुफलाम असं त्या जीवन त्यांचं लाभून त्यांना निरोगी उदंड आयुष्य लाभलं एवढी मी जयती चरणी प्रार्थना करून इथंच थांबते. नराचा नारायण म्हणून दक्षिण कोकणात प्रसिद्ध असलेल्या तुळस येथील जयतीर उत्सवाला सुरुवात झाली. सकाळपासून विविध मान्यवरांची मांदियाळी मंदिरात होती. गावची कन्या आणि प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा तुळसकर याही जयतीराच्या उत्सवानिमित्त उपस्थित होत्या. त्यांच्याशी संवाद साधला आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध देवस्थान श्रीदेव जयतीरच्या उत्सवाला आजपासून सुरुवात झालेली आहे. अनेक क्षेत्रातील मान्यवर मंडळी असतील ते या श्रीदेव जयतीराचं दर्शन घेत आहेत. या उत्सवानिमित्त आपल्यासोबत याच गावच्या सुकन्या आणि प्रसिद्ध अभिनेत्या शिल्पा तुळसकर मॅडम आपल्यासोबत आहेत. ते या गावच्या मुलगी आहेत, म्हणजे माहेरवाशिणींचा देव म्हणून श्रीदेव जयतीर प्रसिद्ध आहे आणि त्या या गावच्याच मुलगी आहेत. त्यासुद्धा दरवर्षी जयतीर उत्सवाला न चुकता आपली उपस्थिती दर्शवतात. आपल्यासोबत आता अभिनेत्या शिल्पा तुळसकर मॅडम आहेत. नमस्कार, आम्ही आपलं कोकण सात लाईव्हमध्ये स्वागत करतो. दरवर्षी आपण श्रीदेव जयतीराचं दर्शन घेतात, काय सांगाल? दरवर्षी येते म्हणजे अगदी बालपणापासून येते. फार कमी जणांना माहिती की माझा जन्म वेंगुर्ल्यातला आहे आणि माझ्या आयुष्याचे पहिले काही महिने हे तुळशीतलेच होते. मीच एकटी नाही तर आम्ही सगळीच भावंड जयतीराच्या निमित्तानं दरवर्षी इथे येतो, भेटतो. देवाला तर येतोच आणि फक्त श्रद्धा नाही तर आमची नाळ पुरली इकडे. आता मी आणि काय सांगू, म्हणून येतो. अभिनय क्षेत्रात आपण निश्चितच नाव कमावलेलं आहे आणि काय साकडं घातलंय श्रीदेव जयतीर चरणी? मी जे अर्पण केलं आहे ते माझं नावच केलं आहे, कारण मी लग्नानंतर शिल्पा विशाल शेट्टी आहे, पण नाव माझं स्क्रीनवर शिल्पा तुळसकर लागतं. ते या देवामुळे, माझ्या आजी आजोबांमुळे आणि आईवडिलांमुळे. सो साकडं त्याला माहिती असतं मनातलं जे काही आहे ते, आणि सगळ्यांची सुख समृद्धी आणि आरोग्य मुलाबाळांचं सगळ्यांचं छान व्हावं हे. आता किती दिवस मुक्काम आहे? कारण 11 दिवसांचा हा उत्सव असतो, तर किती दिवस तुळसगावी मुक्काम आहे? ते अजून ठरायचं आहे. ओपन तिकीट आहे, जेवढा राहता येईल तेवढा राहील, नाही तर जाऊन येऊन असणारच.
दक्षिण कोकणात प्रसिद्ध असलेल्या तुळस येथील जैतिर उत्सवाची उत्साहात सुरुवात झाली। वेंगुर्ला पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दिनेश पाटकर यांनी उत्सवाच्या नियोजनाचं कौतुक केलंय। तसेच वेंगुर्ला देशात पहिला ठरावा अशी प्रार्थनाही जैतिर चरणी केली। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध देवस्थान श्रीदेव जैतीरचा उत्सव आहे। वेंगुर्ला तालुक्यातील हे देवस्थान आहे। आपण वेंगुर्ला तालुक्याचे व्हिडिओ म्हणून काम बघतायत, काय सांगाल या देवस्थानबद्दल? श्री देव जयतीर उत्सव हा खूप मोठा उत्सव भरतो इथे आणि ह्या जयतीर उत्सवाचे जे जत्रेचे नियोजन आहे चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि खूप गर्दी आहे। माझ्या ह्या सर्व गावकरी मंडळींना आणि आपल्या जयतीर उत्सवाच्या पूर्ण कमिटीला शुभेच्छा आहेत। असंच देवदर्शन घडो हीच इच्छा आहे। शुभेच्छा। वेंगुर्ला तालुक्याचे प्रमुख अधिकारी म्हणून आपण काम पाहतात, तर संपूर्ण जी वेंगुर्ला तालुक्याची जनता आहे त्या जनतेसाठी काय साकडं घातलं जैतीर चरणी? आपला वेंगुर्ला तालुका जो आहे हा निसर्गरम्य आहे। जैतीर जत्रे उत्सव मोठा भरतो आणि हा तालुका आपला जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये ह्याचा पहिला क्रमांक यावा हे असं मी सर्व जनतेला आशीर्वाद द्यावे ही मागणं करतो मी जैतीर उत्सवाला। नराचा नारायण म्हणून दक्षिण कोकणात प्रसिद्ध असलेल्या तुळस येथील जैतिर उत्सवाला सोमवारपासून सुरुवात झाली। अनेक मान्यवरांनी यावेळी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलं। यावेळी सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनीही जैतिर उत्सवाला उपस्थिती दर्शवत श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलं। तुळस गावचं आणि सावंतवाडी संस्थानचं अतूट नातं आहे आणि यापुढेही ते असंच राहो असं साकडं यावेळी त्यांनी जैतिर चरणी घातलं। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध देवस्थान श्रीदेव जैतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि यानिमित्त अनेक मान्यवर मंडळी, अनेक क्षेत्रातील मान्यवर मंडळी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेत आहेत। आपल्यासोबत संस्थांचे सावंतवाडी संस्थांचे युवराज लखमराजे भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत। त्यांनी सुद्धा श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे। आज जैतीर उत्सव आहे, आपण दर्शन घेतलेलं आहात श्रीदेव जैतिराचं, काय सांगाल देव? नमस्कार सगळ्यांना। पहिलं आज या तुळस गावामध्ये जैतीर उत्सवाच्या निमित्ताने आज इथं आलो आहे दर्शनासाठी। तर मी पहिलं सगळ्यांना शुभेच्छा देतो या गावाचा आणि मी प्रार्थना करेल की ह्या भागाच्या लोकांना आपल्या चांगलं आशीर्वाद मिळून चांगलं पुढं जाऊन इथं काहीतरी चांगलं होऊन दे। पुढचं म्हणजे आपलं पहिल्यापासून सावंतवाडी संस्थान आणि इथं तुळस गावाच्या जैतीर ह्या देवस्थानच्या निमित्ताने कुठेतरी नाद जुळलेला आहे आणि आपलं संपर्क राहतोच दरवेळी। आणि ह्या मागचे 4-5 वर्षापासून मी म्हणजे केव्हा बाहेर देशापासून आलो तेव्हापासून दरवर्षी मी येत राहतो आणि कुठेतरी एक समाधान येतो की आपल्याकडे इथं चांगलं येऊन दर्शन घेऊन आणि इथे एवढे लोकसंख्या येऊन आम्हाला भरपूर आनंद येतो आणि दरवर्षीसारखं एवढे बाहेरून पण लोक येतात आणि आपल्या गावाकडे येतात परत। एवढं चांगलं दिसतं आहे की कुठं लोक आपल्या देवाला कुठं आपल्या गावाला विसरले नाही आहे। एवढंच मी म्हणेल की आपण सगळेजणं दर्शन घ्या, आरामात सांभाळून जावा। पावसाचा पण काळ आहे तर आरामात राहावा एवढंच मी म्हणेल। नमस्कार। आताच आपण म्हटलं की या तुळस गावचं आणि संस्थांचं एक वेगळं नातं आहे। जे आपण जी श्रीदेव जैतिराची जी कथा सांगितली जाते त्यात सुद्धा या सावंतवाडी संस्थांचं नाव आहे। ते संस्थांचे एक सरदार म्हणून सुद्धा या कथेत सांगितलं जातं, तर याबद्दल काय सांगाल? इथं ह्या भागामध्ये आपले परब असतील ते कुठेतरी आपल्या त्यांचं नाद जुळलं होतं। आपले थोडी लढाई झाली होते ह्या भागातून आणि तेव्हा ते आपले इथं सेनापती होते, तर तेव्हापासून तो एक नाद जुळलेला आहे आणि तो आम्ही परत नाही म्हणत पण आतापर्यंत आपण जीवन ठेवलेलं आहे। तसंच ह्या पुढं पण असंच राहणार आहे आपलं नाद आणि तसंच राहील। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान नराचा नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील तुळस गावातील जैतिर उत्सवाला 26 मे पासून प्रारंभ झालाय। या उत्सवाच्या पहिल्या दिवशी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावत श्री जैतिर देवाचं दर्शन घेतलं। दरम्यान जैतिर उत्सवालाही पावसानं हजेरी लावल्यानं भाविकांची तारांबळ उडाली, तरीही तुडुंब गर्दी पाहायला मिळाली। ढोल तुझ्या मंदिरातील माझ्या कानी वाजे, हे रूप हिरवे पावसाचे नाऊने सांगे। ढोल
तुझी या मंदिरातील माझ्या काने वाजे हे रूप हिरवे पावसाचे नाऊने सांगे जैतीर हे तुळसगावचं प्रमुख दैवत. त्याचा वार्षिक उत्सव 26 मे पासून सुरू झालाय. या निमित्त श्रीदेव जैतीर मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई तसेच फुलांची सजावट करण्यात आली आहे. जैतीर उत्सवाच्या पहिल्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित मुंबई, पुणे, रत्नागिरी, कर्नाटक, गोव्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविकांनी श्रीदेव जैतिराच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. उत्सवा दिवशी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, खेळणी, गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल मंदिर परिसरात लावण्यात आले होते. दुपारी 2 नंतर खऱ्या अर्थानं या उत्सवाला सुरुवात झाली. देवघरातून अवसारी येत श्रीदेव जैतिरानं मंदिरासमोर मांडावर येत खेळ केला आणि यानंतर मानाप्रमाणे प्रत्येक मानकऱ्यांनी मांडावर खेळ केले. तसेच यावेळी कातर हा मुख्य विधी पार पडला. हे दृश्य पाहायला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अकरा दिवस चालणाऱ्या उत्सवाची सांगता 4 जूनला कवळासानं होणार आहे. पुढील 11 दिवस गावात भक्तिमय वातावरण पाहायला मिळणार आहे. या उत्सवानिमित्त भाविकांची गर्दी लक्षात घेता देवस्थान कमिटी तसेच गावकर मंडळी आणि ग्रामस्थ यांच्यामार्फत योग्य नियोजन करण्यात आलंय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वेंगुर्ला पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. या उत्सवात मांडावर देव खेळतानाचे दृश्य, याची डोळा याची देही पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान नराचा नारायण श्रीदेव जैतीर उत्सवाला सोमवारपासून सुरुवात झाली आहे. तुळस गावासहित दशक्रोशीतील अनेक भाविक चाकरमानी या उत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतात. सकाळपासून भाविकांची श्रीदेव जैतिराच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी घेतलेला हा आढावा. परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण, रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारा
जगभर माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभर दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जयतीर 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 ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी घे कुशीतले करास देऊनिया धीर घे कुशीतले करास देऊनिया धीर दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जयतीर दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जयतीर दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जयतीर दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान नराचा नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथील श्रीदेव जयतीराच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. खरं तर या उत्सवाला आज पहाटेपासूनच सुरुवात झालेली आहे. श्रीदेव जयतीर मांडावर आल्यानंतर खऱ्या अर्थाने हा उत्सव सुरू होतो आणि तुळस गावासहित जे दशक्रोशीतील भाविक आहेत यांच्यासाठी ही एक जयतीर उत्सव आणि जो पुढे 11 दिवस चालतो कवळास उत्सवापर्यंत ही एक पर्वणीच असते. आणि आपण या ठिकाणी बघू शकतात भाविकांनी सकाळपासून श्रीदेव जयतीराच्या दर्शनासाठी त्या रांगा लावलेल्या आहेत. दरम्यान पाऊससुद्धा सकाळपासून सुरू झालेला आहे. पावसाची रिपरिप सुरू आहे. त्यातच भाविक जे आहेत ते दर्शनासाठी जयतीराच्या दर्शनासाठी या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवत आहेत. अनेक मंदिर परिसरात अनेक दुकाने सुद्धा लागलेली आहेत. भाविकांना सुलभतेने दर्शन व्हावं यासाठी स्थानिक देवस्थान कमिटी असेल, मानकरी असतील किंवा ग्रामस्थ असतील यांच्या वतीने चोख नियोजन करण्यात आलेलं आहे. वेंगुर्ले त्याचप्रमाणे पार्किंगची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. काही पाऊस असल्यामुळे काहीसा पार्किंगला अडथळा होतोय. मात्र या ठिकाणची सर्व या ठिकाणची जी कमिटी असेल किंवा मानकरी असेल, ग्रामस्थ असतील यांनी नियोजन केल्याप्रमाणे वेंगुर्ले पोलीस ठाण्याकडून सुद्धा पार्किंगसाठी या ठिकाणी चोख नियोजन करण्यात आलेलं आहे. भाविक सकाळपासून दर्शन घेत आहेत. मुख्य जो कार्यक्रम श्रीदेव जयतीरचा सुरू होणार आहे तो दुपारपासून या मुख्य कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. श्रीदेव जयतीर हा अवसारी मांडावर आल्यानंतर किंवा जी तरंग देवता आहेत ही मांडावर आल्यानंतर या उत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत काही भाविक सुद्धा आहेत. आपण त्यांच्या ते अनेक जे भाविक आहेत चाकरमानी आहेत ते जे प्रत्येक वर्ष या उत्सवाची आतुरतेने वाट बघत असतात. एक भाविकांसाठी एक मांदियारी असतो हा उत्सव. काय सांगाल आपण इकडे काय सांगाल आपण कुठून आलायत आणि किती वर्ष तुम्ही या ठिकाणी येता? मी मूळ ह्या गावचाच आहे. माझं नाव प्रमोद सुर्जे आहे. सुर्जेवाड्यातच राहतो. गेली मी 40 वर्ष मुंबईला होतो. आता रिटायर्ड होऊन इथे आलो आणि मी माझा कुडाळला माझा तेलाचा घाणा आहे. तिथे मी माझा व्यवसाय आहे आणि तिथेच मी स्थायिक आहे सध्या. पण जाणं येणं माझं इथे घर असल्यामुळे मी इथे येत असतो. पण जयतीर उत्सव मी लहानपणापासून म्हणजे खूप लहानपणापासून हा उत्सव मी येतो. असं 1 वर्ष पण नाही की माझं चुकलं नाही. म्हणजे येऊन देवाचं दर्शन घेतो. अवसारी किंवा आम्ही दर्शन घेतच असतो. प्रत्येक जे मुंबईला चाकरमानी असतात किंवा या ठिकाणचे ग्रामस्थ असतात त्यांना या उत्सवाची आतुरता असते आणि या देवाची महती सुद्धा अगाध आहे. तर काय तुम्हाला काय अनुभव आलाय का? हो, मला अनुभव आला ना. माझ्या बायकोच्या माझी मिसेस आहे प्राची चौधरी. या देवाचं मला एवढी प्रचिती आहे की माझी मिसेस म्हणजे देव मांडावर असताना किती वर्ष झाली? 5-6 वर्ष झाली. हिचं ऑपरेशन होतं लीलावती हॉस्पिटलमध्ये आणि मला ॲडमिशन मिळत होतं आणि मी अक्षरशः आणि ही एवढं तिचा प्रॉब्लेम होता आणि देव मांडावर मी देवाला म्हटलं, अरे देवा काय तू मांडावरच आणि मला म्हणजे कोण मदत करत तर मी एकटाच आहे. आणि सगळे इथेच आले होते म्हणजे कुटुंबातील सगळे लोक. हिच्यामुळे मी थांबलो होतो. पण मी देवाला हाक मारली पण
मला ॲडमिशन न मिळाल्यामुळे मी तिकडे अक्षर ओक्षविषयाचं रडला लागलो. तेवढं ते म्हणजे जे मेन डॉक्टर होते ते कधीच खूप नामचीन डॉक्टर आहे, रमाणे म्हणून, तिचं मणक्याचं ऑपरेशन होतं. तर मी देवाला हाक मारली तर ते जे डॉक्टर आहे स्वतः कधीच खाली येत नाही. त्या ऑपरेशन थिएटरवरून खाली आल्यावर प्राच्युतीचं काय झालं, हिला काय ॲडमिशन, आणि ते म्हणाले की अरे हिला ॲडमिशन नाही तर हिचं काय झालं तर आम्ही तुला जबाबदार धरू. मग त्या डॉक्टरने स्वतः हिला ॲडमिशन करून हिचं ऑपरेशन नेक्स्ट डे केलं. आणि ही मला खूप म्हणजे देवाला हाक मारला, साक्षात मी डॉक्टर देवाच्या रूपाने, जयती देवाच्या रूपानेच माझ्याकडे आले आणि हिला घेऊन ते हॉस्पिटलमध्ये घेऊन दुसऱ्याचं ऑपरेशन केलं. हिचं सक्सेस झालं देवाच्या कृपेने आहे. देवाची आम्हाला खूप मोठी प्रचिती आहे देव जयतीराची. निश्चितच अशा प्रकारे अनेक भाविक आहेत ज्यांना देवाची प्रचिती आलेली आहे आणि वर्षानुवर्ष भाविक या ठिकाणी येतात. आपल्या सोबत अजूनही काही भाविक आहेत. माहेरवासिनीचा देव म्हणूनही हा श्रीदेव जयतीर प्रसिद्ध आहे. तर काय सांगाल, तुम्ही या गावच्या आहात, माहेरवासिनींचा देव म्हणून जयतीर प्रसिद्ध आहे, तर काय सांगाल देवाबद्दल? मी तुळसची कन्या आणि बेळगावची सून आणि जयतीराला पाहून आनंद होतो खूप. असे मी जयतीर देवाबद्दल काय सांगू. दरवर्षी मी माहेरवाशीण म्हणून जयतीराचं दर्शनाला येते आणि एवढं मला तिकडेच सासरी असले तरी मला जयतीर देवाबद्दल खूप अभिमान वाटतो. काही झालं तर जयतीराची गोशपथ असं मी आतुरतेने त्याचं नाव घेते. आणि खरोखरच मी आजारी वगैरे पडले ना तर जयतीराचा धावा करत असते. घरात 2 उदबत्ती लावून, धूप लावून, कापूर लावून असं देवाची हे करत असते, देवाला आळवत असते. आणि खरोखरच जयतीर देव माझ्यावर खूप प्रसन्न आहे. मी जयतीर देवावर एक माझं यूट्यूबवर गाणं पण रिलीज केले आणि असं मला जयतीर हा शब्द म्हटल्याबरोबर माझा अगदी असं कंठ दाटून येतो आणि माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहतात. आणि खरोखरच ह्या जयतीर देवाची आम्हाला माहेरवाशीण लेकींना खूप प्रचिती येते. आणि अशा ह्या देवाला खरोखर म्हणजे देव तो, मी कशाही परिस्थितीत दरवर्षी मी इथे पोचते, बेळगावला असले तरी. असं आमचं बेळगावबद्दल, जयतीर देवाबद्दल खूप खूप हे आहे. निश्चितच धन्यवाद. अशाच प्रकारे अनेक भाविकांच्या भावना आहेत श्रीदेव जयतीर. विविध अनुभव सुद्धा आहेत, त्यांच्या कौटुंबिक अनुभव आहेत किंवा जयतीराचा धावा केल्यावर माहेरवाशिणींच्या हाकेला जयतीर धावतो अशी ख्याती आहे. अनेक तुळसगावचे भाविक जे आहेत ते इतर राज्यात राहतात, त्यांना सुद्धा जयतीरचे अनेक अनुभव आलेले आहेत. अशाच प्रकारे अजूनही भाविक आहेत जे दर्शनासाठी येत आहेत. जयतीर उत्सवाला आत्ता सुरुवात झालेली आहे. अजूनही भाविकांची गर्दी, जरी पाऊस असला तरी सुद्धा श्रीदेव जयतीराच्या भेटीसाठी किंवा जयतीराचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक या भर पावसात सुद्धा या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि श्रीदेव जयतीराचं दर्शन घेणार आहेत. मुख्य कार्यक्रमाला दुपारनंतर सुरुवात होणार आहे आणि अशाच प्रकारे हा 11 दिवस चालणारा उत्सव हा भक्तिमय वातावरणात या ठिकाणी संपन्न होणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसहित दीपेश परब, वेंगुर्ला. काश्मीरमध्ये निष्पाप भारतीय नागरिकांची हत्या करणारे दहशतवादी आणि त्यांना पोषणारा पाकिस्तान यांना जबरदस्त तडाखा देणाऱ्या भारतीय सैन्य बलाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दोडामार्ग शहरात ऑपरेशन सिंदूर तिरंगा रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. या रॅलीत दोडामार्ग तालुक्यातील आणि परिसरातील नागरिक सहभागी झाले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजन म्हापसेकर, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजप तालुकाध्यक्ष दीपक गवस, नगरसेवक नितीन मणेरीकर, शहर प्रमुख राजेश फुलारी, पराशर सावंत, वैभव इनामदार, संदीप कावडे, महिला तालुकाध्यक्ष दीक्षा महालकर, नगरसेविका संध्या प्रसादी, क्रांती जाधव, आकांक्षा शेटकर, रंगनाथ गवस, सुनील गवस, संतोष मावळणकर, प्रकाश गवस, भैया पांगम, संजय सातार्डेकर उपस्थित होते. माननीय पंतप्रधानांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूर करून त्यांचे जे दहशतवाद्यांचे जे तळ होते ते उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय पातळीवरती उघडा पाडला. चौतळलेल्या पाकिस्तानने दहशतवाद्यांच्या समर्थनार्थ भारतावरती कारवाई करण्याचा प्रयत्न केला, पण तोही प्रयत्न असफल ठरवला. आपल्या सर्व शास्त्रज्ञांनी बनवलेल्या आत्मनिर्भर भारतच्या सर्व जे काही मिसाईल्स होते आणि भारतीय सशस्त्र सेनांनी जे काही ऑपरेशन सिंदूर केलं त्याच्यामध्ये पाकिस्तान संपूर्णपणे त्यांचे तळ निस्तनाबूत झाले आणि त्या समर्थनार्थ राष्ट्रप्रेमी घोडा मार्गातल्या सर्व नागरिकांनी मिळून
भारतीय सेनेचं समर्थन करण्यासाठी, माननीय पंतप्रधानांनी केलेल्या कारवाईचं समर्थन करण्यासाठी ते आज तिरंगा रॅली काढलेली. आमचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री आमचे अमित शहा साहेब आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब आणि आमच्या तिन्ही सशस्त्र सेना दलाने जे मिळून एक नियोजन केलं आणि त्या नियोजनातून पूर्ण पाकिस्तानच्या जे दहशतवादी अड्डे होते ते अड्डे उद्ध्वस्त केले आणि खऱ्या अर्थाने पाकिस्तानला दहशतवादी घोषित करण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि ह्याला आपल्या सशस्त्र सेना दलाला समर्थन करण्यासाठी आपण ही तिरंगा रॅली काढलेली आहे. आज सर्व आपण नागरिक आणि या ठिकाणची सुज्ञ जनता या ठिकाणी आपण तिरंगा यात्रेचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं आणि या ठिकाणी पिंपळेश्वर चौकामध्ये आपण या ठिकाणी जमलो आहोत. बराच आपण पाऊस असताना सुद्धा या ठिकाणी आपण या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो. आपली जी सेना आहे, भारतीय सशस्त्र सेना, त्याच्याबद्दल आम्हाला पूर्ण अभिमान आहे, त्याच्याबद्दल आम्हाला गर्व आहे. आपल्या दोडामार्ग तालुक्याची जनता या सेनेच्या पाठीशी आहे आणि आपण त्यांच्या या ठिकाणी गुणगौरव करण्यासाठी या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं होतं. या तिरंगा यात्रेचं आयोजन करत असताना आपल्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, या ठिकाणचे नागरिक, दोडामार्ग तालुक्याचे नागरिक, त्याचप्रमाणे खेडोपाड्यातील सर्वांनी आपल्या सेनेला अभिमान आहे आणि त्यांचं कौतुक करावं थोडं आहे. भारताचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे जे जलद गतीनं जे ॲक्शन जे घेतलं, पहलगाममध्ये आपल्याला झालेली ही हत्या आणि धर्मविचारून जे केली गेली उत्तर आणि चोख प्रत्युत्तर माननीय पंतप्रधानांनी काही क्षणातच दिल्यानंतर तो अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही अशा देशामध्ये आता अभिमानाने राहू शकतो. सगळे देशवासी आहे, जसे आता म्हापसेकरने जसं म्हटलं की 140 कोटी लोक जनता जी आहे ती पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे. पुन्हा जर असे जर भ्याड हमले होत असतील तर आम्हालाही सुद्धा आपापल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये उठावं लागेल. आणि जर आम्हाला सुद्धा जर परवानगी जर मिळाली तर देशातले शत्रूसुद्धा, ही अंतर्गत शत्रूसुद्धा तो नेस्तनाबूत करण्याची ताकद आमच्या भारतीय जनतेमध्ये आहे. आणि म्हणून सगळ्यांना आम्ही विनंती करतोय की ज्या वेळेला आपल्या पाकिस्तानवर ज्या आमचे हमले होणार पाकिस्तानचे, त्या वेळेला भारतीय सेनेचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी रस्त्यावर उतरून त्यांचं कौतुक करणं आणि त्यांना पाठिंबा देणं एक काळाची गरज आहे. म्हणून त्या अर्थानं ही जी रॅली जी आहे ती यशस्वी आपली ठरलेली आहे. म्हणून सगळ्यांचं पुन्हा एकदा इथं जमेलांचंही आम्ही कौतुक करतोय आणि संपूर्ण भारतीय सैनिकांचं मनोबल आणि मनपूर्वक सगळ्यांचं कौतुक. धन्यवाद. आम्ही आज तिरंगा यात्रा काढलेली आहे की आमच्या भारतीय सेनेला पाठबळ देण्यासाठी ज्या पाकिस्तानने आमच्या पहलगामवर घाट हल्ला करून आमच्या निष्पाप नागरिकांचे प्राण घेतले, त्याला चिठ्ठीवर सिंदूरची किंमत काय असते याचं उत्तर देऊन भारताने सिंदूर ऑपरेशन सक्सेस केलेलं आहे. आणि त्यामुळे आमच्या भारतीय तिन्ही सेना दलाच्या पाठीशी आम्ही आहोत आणि कायम पाठीशी आहोत. आज या तिरंगा यात्रेला आपल्या दोडामार्गच्या सर्व महिला, सर्व पक्षीय, सर्व सामाजिक कार्यकर्ते, विविध हिंदुत्ववादी संघटना आज या भर पावसात सगळेजण आपण उपस्थित राहिलात. आपण सर्व पत्रकार, म्हापसेकर साहेब, नावडे सर, संदीपजी, आपले चेतनजी चव्हाण साहेब आणि सर्वच आपले सर्वच नेते मंत्री म्हणा, सर्व कार्यकर्ते, यांचा मी सर्व समाजाच्या वतीनं, दोडामार्गच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो. ऑपरेशन सिंदूरचा, ऑपरेशन सिंदूरचा. कोकणात धक्कादायक घटना घडली आहे. महामार्गावर 2 तरुणांनी फिल्मी स्टाईलनं कारचा पाठलाग केला. अगोदर दगडफेक करून कारच्या काचा फोडल्यात, नंतर पिस्तुलानं धमकावत हवेत गोळीबार केलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूया. खेड तालुक्यात मुंबई गोवा महामार्गावरती बेरळ येथील खोपे फाटा परिसरात रविवारी धक्कादायक घटना घडली आहे. 2 अज्ञात तरुणांनी प्रीतम साळवी या कार चालकाचा पाठलाग करत धमकावून हवेत गोळीबार केला. प्रीतम साळवी यांनी दिलेल्या माहितीनुसार 2 अज्ञात तरुणांनी कारचा पाठलाग केला. कारला थांबवलं, त्या अगोदर दगडफेक करून कारच्या काचा फोडल्या आणि नंतर एका तरुणानं पिस्तूल काढून धमकी देत शिवीगाळ करीत हवेत गोळीबार केला. यामुळे खेड तालुक्यासह संपूर्ण कोकण परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. दिवसा ढवळ्या अशा पद्धतीनं खुलेआम फायरिंग होण्याची ही पहिलीच घटना असल्याचं सांगण्यात येत आहे. हा सगळा प्रकार काही सेकंदात घडला. सुदैवानं कोणालाही दुखापत झाली नाही. या घटनेनंतर खेड पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झालेत आणि त्यांनी पंचनामा सुरू केला. आरोपींचा शोध घेण्यासाठी तपासाचं चक्र फिरवण्यात आलं. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेमुळे
भीतीचं वातावरण तयार झालंय. पोलीस प्रशासनानं लवकरात लवकर आरोपींना अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या घटनेनं कोकणात गुन्हेगारीचं सावट पसरू लागलं असल्याची भीती व्यक्त होते, तर गुन्हेगारांवर पोलिसांचा धाक नसल्याचं बोललं जात आहे. चिपळूण तालुक्यातील खडपोली सोनारवाडी इथं डिसल नदीपात्रामध्ये अडकल्याची धक्कादायक घटना घडली होती, त्यामुळे मोठी खळबळ उडाली. चिपळूण तालुक्यात रविवारी रात्री उशिरा ही घटना घडली. चिपळूण तालुका प्रशासनाचे प्रमुख प्रांताधिकारी आकाश लिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली चिपळूण तालुका प्रशासनानं रेस्क्यू टीमनं हे बचाव कार्य रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवलं. 4 तासांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांना बाहेर काढण्यात आलं. तुमची टीम फार अलीकडे येऊ नका. गरज पडली तर रस्ते पलीकडच्या साईडला वळावं लागेल. आहे त्या ठिकाणी स्टॉप राहा. आता तिकडे कुठे आता इकडनं जे आता गाडी काय करू गाडी दाड दोरी तो मला रेनकोट काढ पाणी तुंबला की वेंगुर्ले शहराचा चेहरा मोहरा गेल्या काही वर्षात बदलून गेलाय. याला येथील नागरिक आणि प्रत्येक लोकप्रतिनिधी यांची एकजूट कारणीभूत आहे. या सर्वांचं कौतुकच आहे. शहराला एक चांगलं रूप निर्माण झालंय. एखाद्या गोष्टीची एखाद्या नगर परिषदेमध्ये सुरुवात होते, परंतु ते टिकवून ठेवणं तेवढं सोपं नसतं. इथला असणारा प्रत्येक विषय हा पुढच्या पिढीला आणि वेगवेगळ्या नगर परिषदांना एक आदर्श निर्माण करून देणार आहे, असं प्रतिपादन सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा भाजप कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्र रवींद्र चव्हाण यांनी वेंगुर्ले इथं बोलताना केलंय. वेंगुर्ले नगर परिषदेच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त पुढील वर्षभर चालणाऱ्या कार्यक्रमांचा शुभारंभ रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आला. कॅम्प येथील मधुसूदन कालेलकर सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमाला सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, मुख्याधिकारी हेमंत किरुळकर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी नगराध्यक्ष राजन गिरप, नम्रता कुबल, अभि वेंगुर्लेकर, सुनील डुबळे, डॉक्टर पूजा करपे, जगन्नाथ सावंत, शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, भाजप महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, महिला तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, माजी उपनगराध्यक्ष शीतल आंगसेकर, माजी नगरसेवक सुहास गवंडळकर, साक्षी पेडणेकर, वामन कांबळे, उमेश येरम, भाजप तालुकाध्यक्ष पप्पू परब आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी एका व्हिडिओ क्लिपद्वारे नगर परिषदेच्या कामाची माहिती उपस्थितांना देण्यात आली. त्यानंतर मुख्याधिकारी यांनी प्रास्ताविक सादर करून नगर परिषद प्रशासन याही पुढे शहराचा हा विकासाचा वारसा पुढे नेण्यासाठी जबाबदारीनं काम करेल असं सांगितलं. त्यानंतर माजी नगराध्यक्ष राजन गिरप आणि नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार काका सावंत यांनी मानले. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून वेंगुर्ला नगरपालिकेचा एक इतिहास आहे आणि वेंगुर्ला नगरपालिकेला सातत्याने ज्या ज्या लोकांनी मदत केलेली आहे, ज्या ज्या लोकांनी ज्या पद्धतीनं मग ते मुख्याधिकारी असतील, नगराध्यक्ष असतील, गेल्या 10 वर्षामध्ये या वेंगुर्ला शहराचं नावलौकिक भारतामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये झालेलं आहे. आणि हे करत असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आनंद होतोय की खऱ्या अर्थाने वेंगुर्ला शहराचा विकास, वेंगुर्ला शहरामधील नागरिकांच्या करताच्या सोयी सुविधा या वेंगुर्ला नगरपालिकेच्या माध्यमातून झालेल्या आहेत. भविष्यामध्ये सुद्धा 150व्या वर्षी पदार्पण करत असताना या राज्याचे मुख्यमंत्री असतील, या राज्याचे सर्व मंत्री असतील, या वेंगुर्ला नगरपालिकेकडे सातत्याने 150व्या वर्षामध्ये पदार्पण केल्यानंतर पुढच्या 1 वर्षामध्ये
जे जे काम वेंगुर्ला नगरपालिकेचं विकासात्मक असेल त्याला पॉझिटिव्ह असं सर्वजण देतील आणि याच्याकरता या भागाचे आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितीश राणे साहेब असतील, हे संपूर्णपणे सहकार्य करतील याची मला खात्री आहे. स्वच्छतेमध्ये आपण सर्वोत्कृष्ट आहोतच, पण आता इतर बाबतीत सुद्धा आपल्याला सर्वोत्कृष्ट व्हायचं आहे. सगळ्या नागरिकांच्या सहकार्याने आपण सर्वोत्कृष्ट होऊया. यामध्ये जे जे उपक्रम हाती घेतलेत त्या बऱ्याच उपक्रमांना मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडून आणि चव्हाण साहेबांकडून आणि दीपक भाईंकडून भरपूर निधी यापूर्वी आपल्याला मिळाला आहे. आताचे आपले जे पालकमंत्री आहेत राणे साहेब, ते सुद्धा यापुढे आपल्याला भरपूर निधी देतीलच. आम्ही त्यांना तशी पत्र दिलेली आहेत. 150 वर्षामध्ये वेंगुर्ला नगर परिषद हे पदार्पण करत आहे आणि त्यानिमित्ताने जे कार्यक्रम होणार आहेत, खरं तर त्या कार्यक्रमाचा उद्घाटन प्रसंगी जेव्हा मला इथे येण्याचं निमंत्रण दिलं, खरं तर या कार्यक्रमाला आदरणीय देवेंद्रजी हे स्वतः येणार होते, परंतु त्यांनी मला सांगितलं की रवी, मला जाता आलं नाही तरी तू तरी नक्की गेला पाहिजेस, आणि म्हणून आज या कार्यक्रमाला त्यांच्या शुभेच्छा आहेत आणि मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे आज उपस्थित राहिलो. वेंगुर्ला या शहराचं आणि माझं एक वेगळं नातं आहे. खरं तर या शहरामध्ये परबवाड्यामध्ये माझी आत्या राहते, त्यामुळे लहानपण परबवाड्यामध्ये बऱ्याच वेळेला तिकडच्या असणाऱ्या वाडीमध्ये बऱ्याच वेळेला काढलं. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचं इथलं असणारं कल्चर जे आहे त्या कल्चरची मला लहानपणापासून असणारी एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण आहे. इथली खाद्य संस्कृती, मला आठवतं की आमचे दादा, आम्ही म्हणायचो, आत्यांचे मिस्टर मला सायकलवरून काजूची उसळ खायला घेऊन जायचे. देवळाकडे असणारे जी काजूची उसळ आहे, मी येता जाताना नेहमी बघत असतो की ती काजूची उसळ आणि पाव अजून सुरू आहे का. मी असं असणारं एक वेगळं असं नातं या शहराशी आहे. वेगळ्या पद्धतीने नेहमीच या शहराकडे पाहण्याचा दृष्टिकोन राहिला आणि या शहरातील असणारा प्रत्येक लोकप्रतिनिधी त्याचं कौतुकच आहे. भारतातील निष्पाप नागरिकांवर पाक पुरस्कृत भ्याड दहशतवादी हल्ल्याला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्यानं पराक्रम गाजवत पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलंय. भारतीय सैनिकांच्या या पराक्रमाबद्दल आणि सन्मानार्थ मालवणवासियांनी भरड दत्त मंदिर ते मालवण बंदर जेटी अशी भव्य तिरंगा रॅली काढली. भारत माता की भारत में रहना होगा, वंदे मातरम कहना होगा, भारत में रहना होगा, वंदे मातरम कहना की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, रहना होगा, भारत में रहना होगा, वंदे मातरम कहना होगा, भारत में रहना होगा, वंदे मातरम कहना की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 लाईन नॅशनल हायवेच्या संपादित जागेत अवैध टपरी हॉटेल व्यावसायिक व्यवसाय करत असून हायवेसाठी जागा देणाऱ्या स्थानिक भूमिपुत्रांच्या तोंडचा घास हिरावून घेतला जातोय. नॅशनल हायवेचे अभियंता अधिकारी या अनधिकृत टपरी हॉटेल व्यावसायिकांकडून भाडे उकळत आहेत, असा आरोप अतुल रावराणे यांनी पत्रकार परिषदेत केलाय. अवकाळी पावसाने, निसर्गाने सध्या रुद्रावतार धारण केलेला आहे. अवकाळी पावसामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला शेतकरी पहिले हवालदिल झालेला आहे. त्यांच्या वार्षिक पिकं जे होतं महत्त्वाचं आंबा पीक, आंबा पण हे जे पारंपरिक पिकं होती ती जवळजवळ 50% हे त्यांचं नुकसान झालेलं आहे. आता जे मिरगाची शेती येणार आहे ते सुद्धा अजून सर्वजण चिंतेत आहेत. आज या जिल्ह्यामध्ये प्रशासकीय यंत्रणा ही पूर्णच्या पूर्ण अपयशी ठरलेली आहे. जिल्ह्यात आज कुठेही गेलात तर एकही रस्ता
हा डांबरी रस्ता दिसत नाही, पूर्ण लाल रस्ते झालेले आहेत, खड्डेमय रस्ते झालेले आहेत. ही पहिली आज अवकाळी पावसात ही परिस्थिती आहे. तर पुढचे पावसाळ्याचे पूर्ण अख्खा ऋतू आपल्याला काढायचा आहे. तर त्यावेळेला लोकांची काय हेळसाळ होणार, गणपतीपर्यंत आज लोकांची काय हेळसाळ होईल हे विचारच करणं आज शक्य होत नाही आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्यावरती दबाव राहिलेला नाही आहे. आपला सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे आपला कोकणचा हायवे, मुंबई गोवा हायवे. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे ह्या 4 पदरी रस्त्याचं जास्तीत जास्त फायदा हा आपल्या जिल्ह्याला होईल. या एकाच भावनेने या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व जिल्हावासियांनी ज्यांची जागा हायवे लगत होती त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करून जागा ॲक्विशन करून दिल्या. आज पत्रादेवीपासून ते खारेपाटणापर्यंत सर्वात पहिला टप्पा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्णच्या पूर्ण क्लिअर झालेला आहे. पूर्णच्या पूर्ण वाहतूक अतिशय चांगल्या प्रकारे त्या हायवेवर चालू आहे. ॲक्विशन पूर्ण होऊन रस्ता पूर्ण झालेला आहे. परंतु आज अतिशय खेदाने सांगावं लागतंय की माझ्या जिल्हावासियांनी जी पुढे स्वप्न पाहिली होती या हायवेमुळे या पर्यटन जिल्ह्यात आपल्या मुलाबाळांना व्यवसाय मिळतील म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने लँड ॲक्विशन करून दिल्या, जेणेकरून मागे उरलेली जागा ही त्यांची व्यवसायासाठी, त्यांच्या उपजीविकेसाठी, त्यांच्या मुलांच्या भवितव्यासाठी उपयोगात येईल आणि चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकतील. परंतु ज्या लँड ॲक्विशन झालेल्या आहेत त्यांचा मोबदला त्यांना मिळालेला आहे. पण त्या लँड ॲक्विशन झाल्यानंतर त्या लँड प्रोटेक्ट करायचं काम, ॲक्विशन झालेली पट्टी जी आहे पुढची ती प्रोटेक्ट करायचं काम हे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांचे आहे, प्रशासनाचं आहे. परंतु प्रशासनाचे काही अधिकारी, माझा स्पष्ट आरोप आहे प्रशासनावरती की नॅशनल हायवेच्या प्रशासनाचे काही अधिकारी आणि त्यांचे खालचे कर्मचारी हे संगनमताने तिथे परप्रांतीयांना अनधिकृत टपरी गाळे उभे करून देत आहेत. ज्याचा त्रास हा माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जिल्हावासियांना होतोय, त्यांच्या भूमिपुत्रांना होतोय, कारण त्यांच्या जमिनी तिथे हायवेला लागून आहेत. परंतु त्यांना दडपशाही दिली जाते, दमबाजी दिली जाते. तुमची मागची जागा ही आम्हाला द्या, नाहीतर इथून कंपाऊंड करून आम्ही पुढे व्यवसाय करणार. ती जागा आता तुम्ही शासनाला दिलेली आहे, तुमचा अधिकार त्याच्यावर नाही. पण त्यांनी शासनाला माझ्या शेतकऱ्यांनी का दिली, तर त्याला त्या जागेचा फायदा घेता यावा, त्याला तिथे व्यवसाय करता यावा. पण आता ही जी बळजबरी चालू आहे, दादागिरी चालू आहे, एक प्रकारे माझ्या जिल्ह्यातल्या सर्व जिल्हावासियांची फसवणूक केली जाते, लुबाडणूक केली जाते. खेड दापोली राज्य महामार्गावरील रस्त्याचं सुरू असलेलं रुंदीकरण आणि मोऱ्यांचं काम अपूर्ण आहे. अवकाळी सुरू असलेल्या पावसामुळे हा रस्ता बंद झालाय. दापोली खेड मार्गावर वाहतुकीसाठी हा प्रमुख मार्ग आहे. रस्ता बंद झाल्यानं एसटी वाहतूक बंद आहे. काही तुरळक वाहतूक खेड पालगड मार्गे दापोली अशी वळवण्यात आली आहे. यामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. विद्यार्थी, नोकरदार, व्यापारी आणि सामान्य नागरिक यांचं नुकसान होत आहे. याबाबत मनसेचे नेते आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी अपूर्ण असलेल्या कामाची बंद मार्गाची पाहणी करून मीडियासमोर संताप व्यक्त केला आहे. नमस्कार, मी आत्ता आहे खेड दापोली रस्त्यावरती. हा प्रमुख राज्यमार्ग आहे. मला वाटतं जवळजवळ 100 कोटी रुपये याच्यावरती मंजूर झालेले आहेत राज्य सरकारकडून. आणि याचा कॉन्ट्रॅक्टर आहे SMC कन्स्ट्रक्शन महाड. आज आपण परिस्थिती बघत असाल, अवकाळी पावसामध्ये हा रस्ता बंद आहे. आज आमचा हा हमरस्ता बंद आहे, एसट्या बंद आहेत. आमच्या इथे मोठी मोठी 2-4 गावं आहेत, त्यांची दळणवळणाची साधनं कमी आहेत, बंद झालेली आहेत. आज हा अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर थांबाची लक्षणं नाहीत आणि आपला मान्सून देखील सुरू होते, पावसाळा देखील सुरू होत आहे. त्यामुळे हा रस्ता मला वाटतं 6 महिने बंद होणार आहे. याला सर्वस्वी जबाबदार SMC कन्स्ट्रक्शन आणि इथले PWDचं जे खातं आहे जठार मॅडम यांचा हलगर्जीपणा याला कारणीभूत आहे.
या जठार मॅडमनी आमच्या कोकण रेल्वेचं स्टेशनाची वाट लावली, थेट दापोली रस्त्याची वाट लावली आणि ह्या सगळ्या इथल्या सगळ्याच विकास कामं त्यांनी वाट लावलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की याला जबाबदार ज्या जठार मॅडम आहेत त्यांच्यावरती कार्यवाही व्हावी, त्यांना सस्पेंड करावं, सक्तीच्या रजेवरती पाठवावं आणि अशा प्रकारची कामं बोगस कामं करणार असतील त्यांना शासन करावं. SMC कन्स्ट्रक्शनचं काम देखील बोगस आहे. आपण कॉन्क्रीट बघाल, यावरती केलेले स्लॅब बघाल, हे सर्व बोगस आहेत. तर याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. अन्यथा मी या कॉन्ट्रॅक्टरला आणि ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना, जठार मॅडम आणि सगळ्या PWDच्या त्या रामसे सकट यांना मी स्वस्थ बसू देणार नाही, त्यांच्या कार्यालयात मी बसू देणार नाही. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पहिला इशारा आहे, हे त्यांनी समजावं. गेल्या 2.5 वर्षात अपघातानं मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. माझा जिल्हा वेगळा आणि वेगळ्या जिल्ह्यात काम करण्याची संधी मला पक्षानं दिली. ज्या विचारावर आम्ही सर्वजण काम करतोय त्या विचारधारेत स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल एक वेगळं स्थान आहे. त्यांचे विचार ज्यांच्या मनावर बिंबले त्या व्यक्तीत आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहत नाही. स्वामी विवेकानंद हे राष्ट्रीयत्व आणि त्याची जोड हिंदुत्वाला जोडून देणारे एकमेव नेते. युवकांपर्यंत त्यांचं आचरण होणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन भाजपचे कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्र रवींद्र चव्हाण यांनी वेंगुर्ला इथं केलं. वेंगुर्ले नगर परिषदेमार्फत नव्यानं विकसित करण्यात आलेल्या स्वामी विवेकानंद अभ्यासिका आणि सभागृह, स्वामी विवेकानंद शालेय कौशल्य विकास लॅब याचा शुभारंभ माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, वेंगुर्ले नगर परिषद मुख्याधिकारी हेमंत किरुळकर, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, सुनील डुबळे, जगन्नाथ सावंत, भाजप महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष पप्पू परब, माजी नगरसेवक सुहास गवंडळकर, प्रशांत आपटे, शीतल आंगसेकर, शिवसेना शहर प्रमुख उमेश शेरम, भाजप महिला तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, साईप्रसाद नाईक, सुषमा प्रभू खानोलकर, स्मिता दामले, वृंदा गवंडळकर, अभि वेंगुर्लेकर यांच्यासहित विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी आनंद यात्री वाघमय मंडळ यांच्यातर्फे लेखिका वृंदा कांबळे यांच्या हस्ते रवींद्र चव्हाण यांचा सन्मान करण्यात आला. तसेच रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते विकास कामांचे कॉन्ट्रॅक्टर राजेंद्र पोळ, भित्तिचित्र रेखाटणारे चित्रकार नांदोस्कर यांचा सन्मान रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर वेंगुर्ले नगर परिषदेच्या अग्निशमन केंद्राचं नूतनीकरण आणि कॅम्प येथील घोडेबाव गार्डन शेजारी उभारण्यात आलेल्या इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग सेंटर या कामांचा शुभारंभ रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. मी माझ्या पार्टीला आणि पार्टीचं मनपूर्वक धन्यवाद यासाठी देईन की बऱ्याच वेळेला गेल्या 2-2.5 वर्षामध्ये मी हे बोलून झालो आहे की मी अपघाताचा पालकमंत्री या सिंधुदुर्गामध्ये होतो. अपघाताचा यासाठी म्हणेन की माझा जिल्हा वेगळा आणि मला वेगळ्या जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी ही प्रत्येक वेळेला पार्टीने दिली. ज्यावेळेला पूर्वी तत्कालीन देवेंद्रजी पूर्वी ज्यावेळेला 2014ला ज्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून काम करत होते 2014 ते 2019, त्याही वेळेला मला रायगडचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि आत्ता 2022 नंतर झालेल्या सत्ता बदलानंतर पुन्हा ज्यावेळेला मला संधी मिळाली त्यावेळेला मला पालघर आणि सिंधुदुर्ग अशा 2 वेगळ्या जिल्ह्यांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे खरं तर मी पार्टीचा फार आभारी आहे की मला हे सगळं करण्याची संधी मिळाली. आपण सर्वांनी माझे आभार मानलेत. परंतु ज्या विचारावरती आम्ही सर्वजण काम करतो, ज्या विचारधारेवरती काम करतो, त्या विचारधारेने स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल एक वेगळं असं स्थान प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. स्वामी विवेकानंद
ज्यांना कळले किंवा त्यांचे विचार ज्यांच्या मनावरती बिंबले, तो व्यक्ती आणि त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहत नाही. त्याचं कारणच एक आहे की त्यांनी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचे असणारे मतं जी आहेत ती मतं ज्या पद्धतीने त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. स्वामी विवेकानंद राष्ट्रीयत्व आणि राष्ट्रीयत्वाच्या विचारावरती आणि राष्ट्रीयत्वाची जोड हिंदुत्वाबरोबर जोडून देणारा हा एकमेव नेता असं त्यांना म्हटलं जातं. आणि मला सांगायला आनंद वाटतो की तुम्ही आम्ही सर्वजण सातत्याने ज्या गोष्टीचा विचार करतोय त्या गोष्टीचं आचरण हे युवकांपर्यंत होणं हे अत्यंत गरजेचं असतं. मला असं वाटतं नावामध्ये सुद्धा बरंच काही दडलेलं आहे. स्वामी विवेकानंदांना सुद्धा नाव हे नरेंद्र आहे आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ज्या पद्धतीने वसुदैव कुटुंबम म्हणून या जगामध्ये ज्या पद्धतीने आपल्या देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम करतात, हे सर्वच्या सर्व पाहिल्यानंतर लक्षात येतं की कुठेतरी हा विचार पुढे नेण्याचं काम ही मंडळी जर करत असतील तर तुमचं आणि आमचं कामसुद्धा थोडंसं का होईना वाढलं आहे. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढच्या पिढीला या मार्गावरती आणणं, राष्ट्रीयत्व हे किती श्रेष्ठ आहे आणि त्याच्या पाठीशी आणणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांचे विचार हे घराघरामध्ये पोचले पाहिजेत. स्वामी विवेकानंद हे घराघरामध्ये गेले पाहिजेत. त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी काम करणं. आणि या ठिकाणी वेंगुर्ला नगर परिषद, खरं तर या वेंगुर्ला नगर परिषदेतील असणाऱ्या प्रत्येक सर्व पक्षातील असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींचं मी मनपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्याचं कारणच एक आहे की मी पाहिलं की या सगळ्यांनी या नगर परिषदेमध्ये ज्या ताकदीने काम केलं, जो विषय त्यांनी विचार केला त्याला तडीस नेण्याचं काम हे या सगळ्यांनी केलं. आणि इथली असणारी सर्व नागरिक, ज्याला सिव्हिलियन्स आपण म्हणतो, या सिव्हिलियन्सचं तर खरं कौतुकच आहे. सावंतवाडी शहरातील दैवज्ञ मंदिर शेजारी असणाऱ्या सार्वजनिक शौचालय शेजारी पाण्याचं साम्राज्य निर्माण झालंय. यामुळे येथील नागरिकांची गैरसोय झाली आहे. विद्यार्थी, महिलांसह ज्येष्ठांना या मार्गावरूनच पाण्यातून रस्ता शोधत प्रवास करावा लागतोय. पावसाचं पाणी साठवून इथं डासांची पैदास देखील होते. तसेच रोगराईला आमंत्रण मिळत आहे. आधीच 7 रोगाची लाड असताना त्यात अधिक भर पडत असून नगर परिषद प्रशासन, आरोग्य विभागाचं अक्षम्य असं दुर्लक्ष या ठिकाणी झालंय. नगर परिषद प्रशासनानं याकडे लक्ष देत तात्काळ तोडगा काढावा अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे. वीज वितरणच्या नियोजन शून्य कामाचा फटका ग्राहकांना बसतोय. पालकमंत्र्यांनी याबाबत आढावा बैठक घेत अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. यातच पुन्हा रविवारी सावंतवाडी शहरासह तालुक्यात बत्ती गुल झाली आहे. यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. सावंतवाडी शहर आणि आजूबाजूच्या गावातील परिसरातील विद्युत पुरवठा तांत्रिक बिघाड असल्यानं बंद झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान साधारण 1 ते 1.5 तासानंतर विद्युत पुरवठा सुरळीत होणार असल्याची माहिती मिळते. यातच वीज ग्राहक कक्ष स्थापन करून दिलेला टोल फ्री क्रमांक कुचकामी ठरतोय. यावर संपर्कच होत नसल्यानं ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर आपत्कालीन कक्षाचा क्रमांक व्यस्त असल्यानं नियंत्रण कक्षाकडूनही वीज ग्राहकांच्या पदरी निराशाच पडली आहे. महावितरण ग्राहक सेवा केंद्र मध्ये आपले स्वागत आहे. वेलकम टू महावितरण कस्टमर केयर सेंटर. महावितरण ग्राहक सेवा केंद्र में आपका स्वागत है. कृपया कॉल चालू ठेवा. आपली माहिती सादर करीत आहोत. प्लीज बीइंग ऑन कॉल व्हाइल वी चेक योर रिकॉर्ड. कृपया कॉल पर बने रहिए. आपकी जानकारी अग्रेषित कर रहे हैं. आता आपण महावितरण मोबाईल ऍप द्वारे वीज बिलांचा भरणा करू शकता. तसेच वीज सेवांबाबतच्या विविध तक्रारींची नोंदही करू शकता.
मोबाईल ॲप गुगल प्ले स्टोअर आणि www.mahadiscom.in या संकेतस्थळांवरून डाउनलोड करता येईल. महावितरणच्या ऑनलाईन वीज बिल भरणा सेवेचा लाभ घ्या. महावितरणच्या www.mahadiscom.in या संकेतस्थळावर आपला ग्राहक क्रमांक टाकून वीज बिलाचा भरणा करू शकता. The service in Marathi, press 1. The service in English, press 2. The service in Hindi, press 3. स्पार्कलिंग किंवा शॉक सारख्या आपत्कालीन सेवेकरिता 1 दाबा. विद्युत पुरवठा खंडित झाला असल्यास 2 दाबा. बिलिंग विषय माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 3 दाबा. पेमेंट विषयी माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 4 दाबा. नवीन सेवा जोडण्यांच्या माहितीकरिता 5 दाबा. LED बल्ब आणि आपली वैयक्तिक तक्रार नोंदवण्यापूर्वी आपल्या ELCB आणि मुख्य स्विच बाबतीत तपासणी करा आणि नंतरच तक्रार नोंदवा. आपल्या वैयक्तिक तक्रारीसाठी 1 दाबा. सर्व परिसराकरिता 2 दाबा. अन्य तक्रारीकरिता 3 दाबा. आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ती आता कॉलवर व्यस्त आहे. आंबोली चौकुळ इथं पट्टेरी वाघाचं दर्शन झालं. या वाघाला भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केलाय. वाघ असणं हे जंगल सदन असण्याचं लक्षण असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. पाहूया. एक अविस्मरणीय असा क्षण होता आणि वाघ ही खरं तर एक सधन प्राणी आहे. म्हणजे ज्या जंगलामध्ये वाघ असतो ते जंगल हे सदन असतं, सर्वार्थाने परिपूर्ण असतं. कारण की आपण जर त्यांच्या अन्न साखळीमध्ये बघितलं तर तो टॉपला असतो सर्वात जास्त. त्यामुळे ते संपूर्ण असं परिपूर्ण असं जंगल मानलं जातं आणि वारंवार तिथे आपण बघत आलोय. त्या दिवशी मला जो वाघ दिसला तो अत्यंत म्हणजे मला त्याला 15 मिनिटं बघण्याचा योग आला. रस्ताही फार मोकळा होता आणि उन्हाळ्याचे दिवस होते. एका डबक्यामध्ये पहुडलेल्या अवस्थेत तो होता आणि एक चांगला अनुभव त्याच्यामध्ये भेटला. वाघ असणं ही सर्वार्थाने एक चांगली गोष्ट असते. ते जंगल परिपूर्ण आहे असं त्याचं एक जिवंत पुरावा आपल्याला तिथे दिसला आणि ती खऱ्या अर्थाने आनंदाची एक गोष्ट आहे. तर बघायला गेलं तर हा लॉंग टर्मचा प्रॉब्लेम आहे आणि मी ह्याला प्रॉब्लेम म्हणत नाही. ह्याच्यातही संध्या आहेत. प्राणी किंवा वन आणि मनुष्य या दोघांना एकत्रित केलं शासनाने. तुम्ही जर बघितलात तर फक्त जे लँड रिफॉर्म्स जे आहेत ना ते आपल्या कोकणात जास्त काही झालेलं होताना दिसले नाहीत. आज अनेक गावांमध्ये सामायिक सातबाऱ्याचे प्रश्न प्रलंबित आहेत, त्याच्यामध्ये वनसंज्ञेचे प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्याच्यामुळे जो सामान्य शेतकरी कोकणातला जो आहे ना तो कन्फ्यूज स्टेट ऑफ माइंडमध्ये आला. त्याच्यामुळे हा संघर्ष तुम्हाला पाहायला मिळतो. जर याच्यामध्ये लँड रिफॉर्म जर चांगल्या पद्धतीने झाले, जसं आता गेळ्यातला हा प्रश्न होता किंवा आंबोली चौकुळ, हे लँड रिफॉर्म्सचेच प्रश्न होते. काबुल्यादरचे प्रश्न म्हणजे ते लँड रिफॉर्म्सचेच प्रश्न होते. तसेच अनेक गावांमध्ये जर तुम्ही गेलात तर आज सह्याद्री पट्ट्यातील प्रत्येक गावामधले ग्रामस्थ हे कोर्टाच्या उमरे झिजवताना दिसत आहेत. ह्याची त्याच्यावर केस आहे, त्याची ह्याच्यावर केस आहे, अशा पद्धतीचे प्रश्न हे सर्वत्र आहेत. हे सर्व प्रश्न हे शासनाने सोडवणं गरजेचं आहे. सह्याद्री पट्ट्यातल्या गावांमध्ये लँड रिफॉर्म्स होणं गरजेचं आहे, जेणेकरून सामान्य माणूस, सामान्य शेतकरी त्याला त्याचं एक वेगळं स्थान मिळेल. आणि हे जे जंगल आहे, कारण की सामान्य शेतकऱ्याला जंगल टिकवायचं कसं हे चांगल्या पद्धतीने त्याला जमतं. वर्षानुवर्ष तो हे करत आलाय आणि त्याच्यामुळे जर हे शासन स्तरावरनं जर हे झालं, लँड रिफॉर्म्स या पद्धतीने जर आपण जर झाले, आता आमची आशा आहे की जे आपले महसूल मंत्री आहेत ते ज्या पद्धतीने एक चांगल्या पद्धतीचे वेगवेगळे निर्णय घेत आहेत, त्याच पद्धतीने हे जर लँड रिफॉर्म जर इथे झाले तर हा जो संघर्षाचा जो प्रश्न आहे ना तो संधीमध्ये रूपांतरित होऊन जाईल असं मला वाटतं. स्थानिक भूमिपुत्रांसह राहणारी भारतीय जनता पार्टी आहे, त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाबाबतही स्थानिकांसहती आहे. आमचे नेतेही भूमिपुत्रांच्या विरोधात नाहीत. विकास करताना भूमिपुत्रांना डावलणार असं कुणीही म्हणत नाही, असं मत संदीप गावडे यांनी व्यक्त केलं आहे. मी स्थानिक भूमिपुत्र म्हणून आणि भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून इतकंच सांगेन
की भारतीय जनता पार्टी सातत्याने भूमिपुत्रांसोबत राहिलेली आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी ही भूमिपुत्रांसोबत स्ट्रॉंगपणे राहील. पण आपण आता बांद्याचा उल्लेख केला तर बांद्याची ग्रामपंचायत ही भारतीय जनता पार्टीची आहे आणि तिकडच्या ग्रामपंचायतीने स्थानिकांची भूमिका मांडण्याचं काम केलं. मी तुम्हाला हेच सांगतोय की भारतीय जनता पार्टीचे आमचे जे नेते आहेत, सन्माननीय राणेसाहेब असतील किंवा युतीचे आमचे आमदार असतील, कोणीही भूमिपुत्रांच्या विरोधात भूमिका घेतलेली नाही आहे. विकास म्हणून महामार्ग झाला पाहिजे या भूमिकेत ते आहेत, पण ते करताना ते कोणी असं म्हणत नाहीत की भूमिपुत्रांना डावलून काही केलं पाहिजे. भूमिपुत्र म्हणून त्यांचे असलेले प्रश्न, त्या प्रश्नांची त्यांना उत्तरं दिली गेली पाहिजेत आणि जे काही रितसर कॉम्पेन्सेशन्स असतात हेच विषय असतात. त्यामुळे हे सगळं करताना भूमिपुत्रांसोबत राहिलं पाहिजे ह्या भूमिकेत भारतीय जनता पार्टी नेहमी राहील. माझ्या मते महामार्ग हा कशा पद्धतीने जाणार आहे त्याच्याबद्दलची अजून विस्तृत माहिती आलेली नाही आहे. जास्तीत जास्त हा टनल बेस्ड आहे असं कळतंय. तर त्याच्यामुळे हा डोंगराच्या खालून जाईल अशी एक साधारणतः माहिती आहे. पण हे सगळं राखून हे सगळे विषय व्हावे अशा पद्धतीचा 100% प्रयत्न शासनही करेल या बाबतीत आम्ही आग्रही आहोत. मी मांडलेला प्रश्न 100% जेन्युइन आहे आणि ह्या प्रश्नासाठी एक म्हणजे लार्ज कॉन्टॅक्ट्समध्ये बघण्याची गरज आहे. त्याच्यावरती लार्ज कॉन्टॅक्ट्समध्ये प्रयत्न होणं गरजेचं आहे. एकंदरीत या संपूर्ण पट्ट्याचं जे काही स्टँडर्ड ऑफ लाईफ आहे ते वाढण्याची गरज आहे आणि हे सर्व प्रयत्न त्याच अनुषंगाने चालू आहेत. फक्त काय असतं की इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्याबरोबर अजून त्याच्यामध्ये काही वाढीव प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून रोजगार वाढेल, रोजगाराचं टुरिझमचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढेल. हे सगळं होणं तिथे गरजेचं आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी गेळेमधील सुमारे 122 एकर क्षेत्र जाणार असून त्यासाठी जमिनीचा भूसंपादन मोबदला गेळे कबुलातदार पात्र लाभार्थी कुटुंबांना समान पद्धतीत मिळावा. अनुदान प्रक्रिया राबवत असताना महामार्गासाठी लागणारे क्षेत्र वगळता प्रस्तावित वाटप नकाशांमध्ये बदल करून उर्वरित क्षेत्र 23 जुलै 2023चा शासन निर्णयानुसार वाटप करण्यात यावं अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. याबाबत विचारलं असता संदीप गावडे काय म्हणाले पाहूया. मी गेळ्याच्या बाबतीत स्पेसिफिकली बोलेन की तिथे त्याचं एक परिपूर्ण असा नकाशा पूर्ण गावाचा हा तयार करण्यात आलेला आहे आणि महामार्ग हा गेळ्यातूनही जातोय. ते जिल्ह्यातलं पहिलं गाव हे गेळं लागतंय. 122 एकरची त्यांची जमीन त्याच्यामध्ये बाधित होते आणि त्यामध्ये आम्ही ग्रामस्थांसोबत बैठक घेऊन शासनाकडे ती मागणी केलेली आहे की 122 एकर जमिनीचं जे काही भूसंपादन आहे ते नॅचरली पद्धतीने ती त्याचं जे काबुलातचे जे लाभार्थी कुटुंब आहेत त्यांना त्यांचा समान पद्धतीत त्यांना त्यांचं ते अनुदान त्यांना ते मिळावं आणि ती वगळल्यानंतर जे काही क्षेत्र आहे ते क्षेत्र परत त्याच्यामध्ये फेरनकाशामध्ये बदल करून ते जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरती लवकर होईल. मी गेळ्याच्या बाबतीत स्पेसिफिकली बोलेन की तिथे त्याचं एक परिपूर्ण असा नकाशा पूर्ण गावाचा हा तयार करण्यात आलेला आहे आणि महामार्ग हा गेळ्यातूनही जातोय. ते जिल्ह्यातलं पहिलं गाव हे गेळं लागतंय. 122 एकरची त्यांची जमीन त्याच्यामध्ये बाधित होते आणि त्यामध्ये आम्ही ग्रामस्थांसोबत बैठक घेऊन शासनाकडे ती मागणी केलेली आहे की 122 एकर जमिनीचं जे काही भूसंपादन आहे ते नॅचरली पद्धतीने ती त्याचं जे काबुलातचे जे लाभार्थी कुटुंब आहेत त्यांना त्यांचा समान पद्धतीत त्यांना त्यांचं ते अनुदान त्यांना ते मिळावं आणि ती वगळल्यानंतर जे काही क्षेत्र आहे ते क्षेत्र परत त्याच्यामध्ये फेरनकाशामध्ये बदल करून ते जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरती लवकर होईल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जैतीर उत्सवाला भर पावसातही गर्दी, कारचा पाठलाग, हवेत गोळीबार आणि शक्तीपीठाबाबत भाजप भूमिपुत्रांसोबत. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.